अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनय चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर उपजिल्हा रुग्णालयाच्या कोविड सेंटरचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे। गेल्या 10 दिवसांपासून जामनेरमधील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सामरोद येथील कोरोना पॉझिटिव्ह रुग्णास काल रात्री उशिरा जामनेर उपजिल्हा रुग्णालयातील कोविड सेंटरला दाखल केल्यानंतर काही वेळातच रुग्ण दगावला असून त्या मयत कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाचा मृतदेह रात्रभर रुग्णालयातील कोरोना पॉझिटिव्ह असलेल्या इतर रुग्ण असलेल्या वॉर्डमध्ये ठेवण्यात आल्याने त्या मृतदेहाला येणाऱ्या दुर्गंधीमुळे रुग्णालयातील इतर कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण हे रात्रभर रुग्णालयाच्या आवारात बसून असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष पप्पू पाटील यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली आहे। तर रुग्णालयातील कोविड सेंटरला स्टाफ कमी असल्यामुळे मृतदेहाला हलवता न आल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनय सोनवणे यांनी दिली आहे। सकाळी 6 वाजता इथं आलो सिव्हिल हॉस्पिटलला, तर मी बघितलं पूर्ण कोविडचे जे जे पेशंट होते ते पूर्ण बाहेर आलेले होते। आणि मला माहिती पडलं की रात्री 12:30 इथं सामरोजचे पेशंट आणलेलं होतं। आणि इथले पेशंट काही पेशंट म्हणतात की ते आणले ज्या वेळेस आणलं त्यावेळेस मृत अवस्थेत होतं। आणि पेशंट हे प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून आलेलं होतं। ज्या टायमाला ते आणलं इथं ॲडमिट केल्यानंतर त्यांचा श्वास पूर्ण बंद झालेला होता। तर अशा वेळेस त्या पेशंटला रात्रभर ते पेशंट तसं तसं मृत अवस्थेत तिथं पडलेलं होतं। आणि इथले काही पेशंट सांगतात की बा तिथं वास वगैरे खूप प्रमाणात येत होता। आणि ज्यावेळेस मी ते पेशंट बघितलं त्यावेळेस पेशंटच्या अंगावर कुठल्याच प्रकारची चादर किंवा काहीच टाकलेलं नव्हतं। स्वतः मी माझ्या शेजारचा जो पेशंट होता त्याच्यातून चादर घेतली आणि मी स्वतः माझ्या हाताने त्याच्या अंगावर चादर टाकली। असं जे घडतं आहे ते एकदम चुकीचं घडतं आहे आणि खूप पोडखेडपणा चालू आहे। काही पेशंटचं म्हणणं आहे की इथं बा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, 2-3 दिवस पाणी राहत नाही आहे। काही पेशंटचं म्हणणं पडलं की रात्री 12 वाजेपासून लाईट गेलेली होती तर 5 वाजेला लाईट आली। म्हणजे पूर्ण जीवाशी खेळण्याचा पूर्ण विचित्र प्रकार इथं चालू आहे। तर कुठेतरी या बंद झालं पाहिजे आणि वरिष्ठांनी यात लक्ष दिलं पाहिजे। आमचे जे नेते तालुक्याचे संजयदादा गरुड मी यांच्याकडेही तक्रार मांडणार आहे आणि जोही दोषी असेल त्याच्यावर नक्कीच कारवाई करायला मी वरिष्ठांकडे सांगणार आहे। 12:30 तिथे आणलं ते काढून टाकलं। 12:30 आणलं। पेशंट कुठला होता? सामरचं चाललं त्यानं ऑक्सिजन वगैरे लावलं, ऑक्सिजन आणि तो आम्ही ऑक्सिजन लावून चालले की नाही। नंतर 10-15 मिनटानं माणूस म्हणजे मग तर का वाटला तरी कल्पना एक वाडवा आहे त्याला माहिती नाही तिकडच्या वाडवायला। तो एक वाडवा होता अगोदरचा, दोन पाणीचं वाल कुठून चालू करत ते मला माहिती। मग ते नवीन लोक आहेत दादा, ते एनआरएच्या मधले पण यांना सांगायचं काय आहे ना आपलं की बाजार पाणी लागणार आहे वस्ती। मी काल ड्युटीवर आल्यावर तुला पाण्याविषयी काय विचारलं? हां विचारलं की नाही तुला? काल पूर्ण टाके भरल्या होत्या। मग हे लोक कसे म्हणता पाणी नाही? आपल्या नगरपालिकेतून जे पाणी येतं ते मग ते इन्फॉर्म करायचं नगरपालिकेला हा पाणी येत नाही येते। हां आणि सकाळ संध्याकाळ तूच पाणी सोडतो ना? बरं ठीक आहे ठीक। कालच मी पाणी चेक केलं, कालच सांगतो की पाणी येत नव्हतं। नाही नगरपालिकेचं पाणी कधी कधी तेवढं होतं तेवढं चढवलं म्हणतो, आता म्हणजे रात्री पाणीच नव्हतं ना। नाही असेल लाईटचा विषय, लाईट सांगतात नव्हतं हे बघा काय सांगतात। कितना डिझेल आहे?
10 लीटर की दिले अभी भी चेक कर लो जब भी लाइट जाती है अपन लगे जनरेटर लगाते डीजल त्याचा दयाचं म्हणणं ना पण ते चालू केलं पाहिजे कोणतरी आता हे पा आता या बारीक बारीक गोष्टी एमएस बघणार आहे का प्रत्येक ठिकाणी तो ड्युटीवर एमओ आहे बाहेरचा माणूस येऊन बघतो तो ड्युटीवर एमओ आहे किंवा जे ड्युटीवरती डॉक्टर आहे यांचं काम आहे 24 तास आपण डॉक्टर लावलेले आहे झाला तो पेशंट जो आहे तो श्री अतुल चौधरी यांचे मामा असल्यामुळे ते आमचे परिचित होते आम्हीच त्यांना आशीर्वाद हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं होतं व ते अत्यवस्थ अवस्थेत इथे आल्यानंतर जी ट्रीटमेंट करायची असते ती ट्रीटमेंट त्यांना केली परंतु त्यांनी त्याला प्रतिसाद न दिल्याने रात्री त्यांचा मृत्यू झाला व रात्री एकच वॉर्ड बॉय असल्याने बॉडी शिफ्ट करणं कठीण जातं कारण त्या बॉडीला रॅप करून चार लोकांच्या सान्निध्यामध्ये ती बॉडी डेड बॉडीमध्ये डेड मॉर्च्युरीमध्ये न्यावी लागते तर वॉर्ड बॉय कमी असल्याने ती घटना घडली व सकाळी जसे आमचे लोक आले त्यांनी बॉडी रॅप केली व लगेच मॉर्च्युरीमध्ये ती शिफ्ट केली आणि काही पाणी नसल्यामुळे काही लाईट नसल्यामुळे वास्तविक जनरेटर हे आपलं चालू अवस्थेत आहे वॉर्ड बॉय आहे पाणी सोडण्याकरता पण काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाल्यामुळे हा प्रकार झालेला आहे असं मला वाटतं प्रथमदर्शनी पण जर काही तक्रार असल्यास आपण चौकशी समिती नेमून त्या चौकशीमध्ये जे निष्पन्न होतील जे दोषी आढळतील त्यांच्यावर आपण कारवाई करू सर जे बॉडी होती तिथे डेट झालेली ती रात्रभर तिथे पडलेली होती तिच्यावर काही पॅकिंग वगैरे केलेली होती का नाही आता कसं असतं की त्याला वेगळ्या पद्धतीने रॅप करावं लागतं एक तर आपल्या कागदी कापड आणावा लागतो आणि नंतर पांढऱ्या कापडामध्ये ती रॅप करून मग ती आपण नगरपालिकेला इन्फॉर्म करून ते लोक तिथे अंत्यविधी करता घेऊन जातात बॉडी बरेच जे आजूबाजूला जे पेशंट होते त्यांची पण तक्रार आहे की तर तिथे वास चालू झालेलं त्याच्या आता कसं असतं की मनुष्य मृत झाल्यानंतर त्याचे जे अवयव असतात ते ढिले पडतात त्याच्यामुळे संडासच्या जागेतून संडास होणे लघवीच्या जागेतून लघवी येणे किंवा वीर्य येणे नाकातून कानातून तोंडामधून घाण वास येणे हा प्रकार होतो तिथे परंतु वॉर्ड बॉय हा नवीन असल्यामुळे व कोविडसाठी दिलेला आपल्याला एकच वॉर्ड बॉय असल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे आणि याच्यापुढे असा प्रकार होणार नाही याची आम्ही काळजी करू जर त्यांनी रात्रीच्या रात्री मला इन्फॉर्म केलं असतं किंवा आमचे जे ड्युटीचे डॉक्टर आहे डॉक्टर चांदा यांना इन्फॉर्म केलं असतं तर हा प्रकार झाला नसता आणि सर जर आता पाण्याची समस्या जी आहे ते लाईटची समस्या आहे याच्यावर नियंत्रण करण्यासाठी कोणीतरी आपण नेमलेले आहे का इथे याच्यावरती मी स्वतः लक्ष घालतो डिझेल नसेल तर डिझेल त्यांना फुल करायला लावतो पाणी असेल तर पाणी मी जेव्हाही इथे येतो मी सकाळ संध्याकाळ पाण्याची व्यवस्थेचं विचारणा करतो परंतु काही कामं चालू असल्यामुळे नगरपालिकेचे बऱ्याचदा आम्हाला पाण्याची व्यवस्था होत नाही तेव्हा ते टँकर आणतात आणि मग आमच्या टाकीमध्ये सोडतात आणि मग त्या पाण्याचा पुरवठा होतो वेळोवेळी आम्ही त्यांना फोन केलेले आहे या संदर्भात पाण्यासंदर्भात आता बरेच जे व्यक्ती आहे त्यांची तक्रार आहे की तुम्ही फोन त्यांचा रिसीव्ह केलेला नाही आहे कसं असतं आता बऱ्याचदा सकाळची वेळ असते काही विधी असतात सकाळचे त्याच्यामध्ये फोन रिसीव्ह होत नाही पण मी बॅक कॉल केलेला हे पण त्यांनी पाहिलं पाहिजे की जेव्हाही मी रिसीव्ह नाही केला आणि मी बॅक कॉल केलेला आहे तर माझ्या मोबाईलमध्ये बॅक कॉल केलेल्याचं पण हे आहे रेकॉर्ड आणि एखाद्या सिरियस मीटिंगमध्ये असेल किंवा याच्यामध्ये असेल तर त्या काळात फोन रिसीव्ह केले जात नाही अशा समक्ष माझा जर फोन नाही लागला तर माझे जे मेडिकल ऑफिसर आहे डॉक्टर प्रशांत महाजन हर्षल चांदा हे पण तितकेच जबाबदार असतात ना एकटा नोडल ऑफिसर किंवा वैद्यकीय अधीक्षक या घटनेला जबाबदार नसतो प्रत्येकाचं काम असतं जे ठरवून दिलेलं काम आहे त्यांनी वेळोवेळी करावं विचार करण्यात आला इथे पेशंट आल्यानंतर डॉक्टर स्वप्नील महाजन हे ड्युटीला होते त्यांनी रात्री आल्यानंतर त्यांना ऑक्सिजन लावला आणि इंट्राकॅट टाकून जे काही इमर्जन्सी इंजेक्शन द्यायचे असतात पल्स ऑक्स मॉनिटरिंग करायची असते ती सर्व मॉनिटरिंग त्यांनी केलेली आहे साधारण डेट किंवा किती वेळेत झालेली आहे इथे आल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत डेट झालेली आहे पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज नमस्कार